मित्रांनो, काढताना सुद्धा थोडी सावधगिरी घ्यावी लागते, कारण हे वाळू आहे आणि वाळू म्हणजे सापांचं वगैरे, साप वगैरे इथे असू शकतात. बघा इकडे थोडे थोडे आंब्यावर जी जास्त फुलून गेलेले असतात त्याच्यावर थोडे कीटक वगैरे असतात हे बघा. आणि ते कीटक वगैरे खाण्यासाठी साप वगैरे येऊ शकतात, मग आपल्याला थोडी सावधगिरी बाळगावी लागते. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे, मजेत ना? आता सध्या श्रावण महिना चालू झाला आहे आणि या श्रावण महिन्यात हे 8 दिवस आणि त्याच्या अगोदरचे 10-15 दिवस कोकणात जोर असतो तो म्हणजे अळंबी म्हणजे मशरूम, नॅचरल पद्धतीने उगवणारी अळंबी ही कोकणात मोठ्या प्रमाणात मिळतात. तर आता सकाळचे 6 वाजलेत आणि मी आलो आहे तशाच प्रकारचं एक टास्क करण्यासाठी इकडे जे अळंबी काढायला. तर चला मित्रांनो, मी काल संध्याकाळी इथे येऊन बघून गेलेलो, म्हणजे थोड्या प्रमाणात इथे आलेली अळंबी. तर आज मी आता सकाळी पूर्ण आलो आहे उगवणार, मग ती आपण काढायची, मग त्याची चांगल्या प्रकारची अशी खाण्यासाठी एकदम चविष्ट असतात. ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेली सुद्धा अळंबी बाजारात मोठ्या प्रमाणात मिळतात, पण त्यांना त्या प्रकारची चव नसते. ही जी नॅचरल पद्धतीने जी उगवतात ती खायलासुद्धा एकदम छान लागतात. थोडा काळोख आहे बाहेर, पण वातावरण बघा असं एकदम मस्त आहे. सकाळचे 6 वाजलेत आणि मी आज इथे आलो आहे अळंबी काढायला. चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. जास्त नाहीत अळंबी, थोडीच आहेत ती. मी तुम्हाला आज दाखवतो कशाप्रकारे उगवतात आणि कशाप्रकारे ती काढायची असतात. काढताना सुद्धा मंडई थोडी सांभाळूनच काढावी लागतात, कारण ही उगवतात ती जे वाळवीचं जे वारूळ असतं त्या वारुळावरती उगवतात. बघा मंडई थोडं वातावरण आहे, कारण इकडे जरा काळोख आहे, म्हणजे अजून सूर्य उगवलेला नाही त्यामुळे काळोख आहे. अळंबीसुद्धा जास्त नाहीत, पण मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ती उगवतात आणि ती काढताना काय सावधगिरी घ्यावी लागते. तर मंडई चला बघूया अळंबे आपल्याला मिळतात काय. तर मित्रांनो, हे बघा हे वारूळ आहे आणि या वारुळावर अशा प्रकारे अळंबे आलेले आहेत. वर पण थोडी आहेत, जास्त नाहीत, कारण काल मी थोडी नेलेली काढून. तुम्ही बघू शकता कशाप्रकारे वाळवावरती उगवतात. वर पण थोडी आहेत, इकडे आहेत. मित्रांनो, हे काढताना सुद्धा थोडी सावधगिरी घ्यावी लागते, कारण हे वाळू आहे आणि वाळू म्हणजे सापांचं वगैरे, साप वगैरे इथे असू शकतात. आणि त्या आंब्यावर म्हणजे इकडे थोडे थोडे आंब्यावर म्हणजे जे जास्त फुलून गेलेले असतात त्याच्यावर थोडे कीटक वगैरे असतात हे बघा. आणि ते कीटक वगैरे खाण्यासाठी साप वगैरे येऊ शकतात, मग आपल्याला थोडी सावधगिरी बाळगावी लागते. आणि त्यासाठी काय करायचं, तर म्हणजे अशा प्रकारची फांदी आपण तोडून घ्यायची आणि ते आजूबाजूला जे आहे म्हणजे अशी थोडी अशा प्रकारे मारायची, म्हणजे जर कोणी एखादं साप काही जनावर वगैरे असेल
ते इथून निघून जाईल, त्यामुळे आपल्याला जास्त याचा त्याच्यापासून धोका होऊ शकत नाही. अशा प्रकारे मारून घ्यायची ही आपली इकडची जे गावातली पद्धत आहे. हे पूर्णपणे सुरक्षित आपण अगोदर आपण बघायचं म्हणजे काय कुठे धोका वगैरे काय आहे, त्यानंतर मग मी काढायला सुरुवात करायची. मित्र ते वर पण थोडे आलेत, कमी आहेत अगदी, म्हणजे 10-15 सुद्धा इथे मिळतील, जास्त नाहीत. चला तर मित्रांनो, मी आता इथे पूर्णपणे बघितलं आहे इकडे काय आहे, प्रॉब्लेम काय नाही. मग आता ते आपण काढायचं अशा प्रकारचे जे आलेले असतात. अशा प्रकारे ते काढायचे कोडू. ते बघा इथे जे आलेलं आहे ते कोणतरी खाल्लेलं आहे. एवढी सुद्धा म्हणजे भाजी करायला खूप झाली. कसं आहे आता अळंबी काढून झालेले आहेत आणि आता मी पुन्हा घरी जातो आहे. तर मित्रांनो, ही अळंबी मिळाली ती शिजवायच्या अगोदर चांगली धुणंसुद्धा आवश्यक आहे. म्हणजे ती अगोदर थोडी मिठाच्या पाण्यात घालून ठेवायची, त्यानंतर याच्यात जी माती असते ती पूर्णपणे निघून जाते आणि चांगल्या प्रकारे ते स्वच्छ होतात. आणि मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे त्यात काहीतरी बॅक्टेरिया वगैरे असेल ते सुद्धा मरून जातात, त्यामुळे मिठाच्या पाण्यात घालणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्यामुळे तुम्हाला मी अशा प्रकारचे कोकणातील निसर्गाचे छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहीन. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबरोबर धन्यवाद. थँक्यू.